गणेश नाईक यांनी काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपत प्रवेश केला. सध्या ते बोलतात. देशाच्या बाहेर विविध देशांमध्ये भारतीय समूहाला संबोधित करताना त्यांच्यामध्ये आपल्या देशाविषयीचा आत्मविश्वास निर्माण करणं आणि त्या देशामध्ये माझ्या देशाच्या राहणाऱ्या नागरिकांना सन्मानित होण्याकरता जे वातावरण करण्याची भूमिका माननीय मोदी साहेबांनी घेतलेली आहे ही एक प्रकारची नवीनच पर्वणी. निश्चितपणे धाडसी निर्णय घेण्यामध्ये मोदी साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. आजवरच्या कालखंडामध्ये भारत हा सार्वभौम देश, परंतु भारतामध्ये दोन कायदे, खरं म्हणजे समान नागरी कायदा ही देशाची गरज. ज्या देशामध्ये दोन कायदे असतील तो देश कितीही सामर्थ्यवान झाला तरी तो प्रगती करू शकत नाही हे भल्या भल्या तज्ज्ञ लोकांनी सांगितलेलं आहे. आणि त्याकरता भाजपचे अध्यक्ष आणि केंद्रीय गृहमंत्री अमितजी शाह यांनी जो निर्णय घेतला 377 कलम हटवण्याचा, त्यानंतर जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये झालेली एकूण निर्भयता, निश्चितपणे ती एक प्रकारची रिस्क होती, परंतु धाडसाने निर्णय घेतल्यामुळे आज तिथली जनता आज निर्भयतेनं त्या ठिकाणी काम करू लागली. मी एकच सांगेन की महाराष्ट्र हा प्रगतीशील राज्य आहे. कामगार, शेतकरी, कष्टकरी या लोकांच्या मदतीनं या राज्यानं प्रगती निश्चितपणे केली होती, परंतु गेल्या 5 वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्व तळागाळातल्या लोकांना, म्हणजे जात धर्म पंथ वर्णाच्या पलीकडे जाऊन जे वंचित होते त्या सर्व गट